जेव्हा सगळे पर्याय संपतात ना तेव्हा फक्त जीवाला जीव देणारा मित्रच आठवतो. तू मेरा भाई है, मेरा यार है. धड़कन ये कहती है अरे ये तेरे बिन धड़के ना एक तू ही है मेरा मुझको क्या दुनिया से. जय शिवराय मित्रांनो, आज एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या चॅनलचं नाव व्हीजे क्रिएशन आहे, ज्यामध्ये पूर्णपणे मराठीत एडिटिंग शिकवले जाते. मित्रांनो, फर्स्ट टाइम आपल्या व्हिडिओवर असाल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण इथं मराठीमध्ये एडिटिंग शिकवले जाते. मित्रांनो, आपले व्हिडिओ जर आवडले तर नक्की लाईक करा. आणि मित्रांनो, जर कुठल्याही क्युरीज असतील एडिटिंग संबंधित तर आपल्याला इंस्टाग्रामवर फॉलो करा. तिथून त्याची लिंक आहे ते डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तिथून तुम्हाला ऑल क्युरीजचे मी सजेशन देईन किंवा तुम्हाला उत्तर देईन. तर मित्रांनो, आपल्याला नक्की फॉलो करा इंस्टाग्रामवरती. मित्रांनो, आपले व्हिडिओज आहेत ते काल पण लेट आलेला होता, काल नव्हताच आलेला, कारण काल पण वेळ भेटला नव्हता रानात काम असल्यामुळे. मित्रांनो, आज आपला व्हिडिओ आलेला आहे आणि नक्कीच डेमोमध्ये पाहिला असेल. आणि तसं एडिट करण्यासाठी तुम्हाला जर काइनमास्टर हवे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला आहे, तिथून तुम्ही फ्रीमध्ये डाउनलोड करा. तर आपल्या टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन व्हा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यासाठी तुम्हाला 16:9 हा रेशो निवडायचा आहे. हा रेशो निवडल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला एक ब्लॅक कलरची बॅकग्राऊंड घ्यायची आहे. याची ड्युरेशन आहे ती 15 सेकंदपर्यंत घ्यायची आहे. अशा पद्धतीने घेतल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथं 8 सेकंदपर्यंत घ्यायचं आहे आणि ते एक कटआउट लावायचा स्प्लिट टू प्ले हेड करून. प्ले हेड केल्यानंतर ही ब्लॅक कलरची आहे, तिथं कलर चेंज करून तुम्हाला रेड करून घ्यायचं आहे, ओके करायचं आहे. अशा पद्धतीने ओके करून घेतल्यानंतर मित्रांनो, जो आपला PNG आहे तिथे तुम्हाला ॲड करायचं. व्हिडिओ मित्रांनो नक्की पूर्ण पहा, त्यामुळे तुम्हाला एडिटिंग कशी केली आहे ते तुम्हाला समजून जाईल. नक्की आपला व्हिडिओ पूर्ण पहा. अशा पद्धतीने इथं PNG मी घेतलेलं आहे. मित्रांनो, परवा कमेंट आलेली होती की आपल्या मित्राच्या वरती एखादा स्टेटस तयार करा, आणि अशा पद्धतीने मी एडिटिंग केलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो, झाल्यानंतर जो कटआउट लावलेला आहे तो इथं डिलीट करायचा आहे. डिलीट केल्यानंतर मीडियामध्ये जाऊन तुम्हाला इथं एक पिक सिलेक्ट करायचा आहे. तो पिक मी इथं सिलेक्ट करतो. मीडियामध्ये जाऊन मित्रांनो हा पिक घ्यायचा आहे. त्यानंतर ओके दाबायचं आहे. ओके दाबल्यानंतर मित्रांनो, अशा पद्धतीने हा 15 सेकंदपर्यंत करून घ्यायचा आहे. करून घेतल्यानंतर मित्रांनो, इथे तुम्हाला कट लावायचा आहे. राईट टू प्ले करून कट लावायचा आहे. कट लावल्यानंतर मित्रांनो, कट लावल्यानंतर तुम्हाला इथं जो इफेक्ट आहे तो इथं ॲड करायचा आहे. मी इथं इफेक्ट ॲड करतो. तर मित्रांनो, इथं 2 इफेक्ट आहेत ते इथं ॲड केलेले आहेत, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने मी इफेक्ट जे ॲड केलेले आहेत, ॲड केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने ॲड केल्यानंतर इथं जो आपला PNG आहे त्याची ड्युरेशन पुढे घ्यायची आहे, एंड ऑफ स्क्रीनपर्यंत घेतल्यानंतर जो इथं कटआउट आहे, जो आपला व्हिडिओ इथं स्टार्टिंग होतो रेड कलर संपल्यानंतर, तिथे एक जो स्प्लिट आहे तिथंपर्यंत घ्यायचं, प्ले हेड करून घ्यायचं आहे. प्ले हेड केल्यानंतर हा स्मॉल करून घ्यायचा मित्रांनो. तुम्हाला स्मॉल केल्यानंतर इथं असा सेट करायचा आहे. सेट केल्यानंतर मित्रांनो, मीडियामध्ये जाऊन तुम्हाला एक व्हाईट कलरची एक बॅकग्राऊंड आहे ती इथं निवडायची आहे. निवडल्यानंतर क्रॉपिंगमध्ये जाऊन तुम्हाला मास्क ऑन करायचा आहे. ऑन केल्यानंतर याचे जे फेदर आहे तो पूर्ण 50 किंवा थोडासा 43 करून घ्यायचा आहे. 43 करून घेतल्यानंतर अशा पद्धतीने इथं सेट करायचा आणि हा सेंड टू बॅक करून घ्यायचा. बॅक करून घेतल्यानंतर इथं इन ॲनिमेशन आहे तिथं द्यायचं आहे तुम्हाला. इथं ड्रॉप द्यायचा आहे इन ॲनिमेशन, आणि आउट ॲनिमेशन आहे स्लाइड अप करून घ्यायचं आहे. आणि याची ड्युरेशन आहे ती फास्ट करून घ्यायची आहे. फास्ट करून घेतल्यानंतर मित्रांनो, जो आपला डेमोमध्ये पाहिला असेल की हा PNG आहे तो इकडे तिकडे हलतो, तो करण्यासाठी कीमध्ये जायचं आहे. कीमध्ये गेल्यानंतर इथं अशा पद्धतीने हा तो सेट करून घ्यायचा आहे. तुम्हाला हवे त्या पद्धतीने तुम्ही इथं सेट करू शकता. अशा पद्धतीने जो इमेज आहे तो अशा पद्धतीने तुम्ही इथं सेट करू शकता. मित्रांनो, जर आपले व्हिडिओ आवडत असतील तर नक्की एक लाईक करा व्हिडिओला. अशा पद्धतीने झाल्यानंतर ओके झालेला आहे. ओके झाल्यानंतर त्यानंतर जो आपला
मोस्ट इम्पॉर्टंट जो इफेक्ट आहे ते इथं तुम्हाला द्यायचं आहे. रोटेट शिफ्टमध्ये जाऊन 6 नंबरचा आहे ते इथं तुम्हाला द्यायचं आहे. त्यानंतर रोटेट शिफ्टमध्ये जाऊन सेकंड नंबरचा इफेक्ट द्यायचा आहे. इफेक्टमध्ये जर गेल्यानंतर क्लिप ग्राफिक्समध्ये जायचं आहे आणि बिटली साईन हे ॲप्लिकेशन तुम्हाला मी आधीच सांगितलेलं आहे. त्याच्यावरून तुम्हाला इफेक्ट आहेत 3 ते 4 ते इथं तुम्हाला घ्यायचे आहेत. त्यानंतर सेकंडला बिटली साईन. जर मित्रांनो तसा इफेक्ट तुम्हाला हवे असेल किंवा ते कसे ॲड करायचे त्याच्या सेट कसे आपल्या कायमास्टरमध्ये ॲड करायचे तर हवे असतील तर मला नक्की कमेंट करा. मी त्या संबंधित व्हिडिओ घेऊन येईन. नक्कीच तुम्हाला एक वेगळी एडिटिंग शिकायला मिळेल. मला कमेंट करा आणि व्हिडिओ आपला पूर्ण लास्टपर्यंत पहा म्हणजे तुम्हाला समजेल. अशा पद्धतीने घेतल्यानंतर मित्रांनो इथं इफेक्टमध्ये जाऊन बेवल हा इफेक्ट तुम्हाला ॲड करायचा आहे. ॲड केल्यानंतर एंड ऑफ स्क्रीन करून घ्यायचा आहे. स्क्रीन करून घेतल्यानंतर याच्यावर टच करून सेटिंगमध्ये जाऊन तुम्हाला फ्लिकर द्यायचे आहे. फ्लिकर दिल्यानंतर तुम्हाला सेटिंगमध्ये जायचं आहे. सेटिंगमध्ये गेल्यानंतर इथं तुम्हाला जे प्रोटेक्शन आहे ते 1 ठेवायचे आहे आणि त्यानंतर जे लाईट एक्सपोजिशन आहे ते 36 करून घ्यायचे आहे. त्यानंतर जी लाईट वाय पोझिशन आहे ती 20 किंवा 21 करून घ्यायची आहे. क्वालिटी वगैरे 30 ठेवायची आहे. 7 ते 8पर्यंत ठेवायचे आहे. त्यानंतर मित्रांनो त्याच्यावर टच करून सेटिंगमध्ये जाऊन अशा पद्धतीने ॲडजस्टमेंट करून घ्यायची आहे. लुमिनियस आहे तो 18पर्यंत ठेवायचा आहे. क्वालिटी आहे तिथे तुम्हाला 10 ते 12पर्यंत ठेवायचे आहे. त्यानंतर स्ट्रेंथ आहे ते 10पर्यंत ठेवली तरी चालते. त्यानंतर जे मिक्स ओरिजिनल आहे ते 71 ठेवायचे आहे. प्रिसिशन आहे ते 72 ठेवायचं आहे. इथं 16पर्यंत एक्सपोजिशन वाय 100 करायचं आहे. ल्युमिनस आहे ते 18 करायचं आहे आणि क्वालिटी आहे ते 11 करायचे आहे. केल्यानंतर मित्रांनो जो लोगो आहे आपला तो तुम्हाला ॲड करायचा जो लोगो आहे ते तुम्ही ॲड करू शकता. अशा पद्धतीने ॲड केल्यानंतर मित्रांनो इथं लोगोला एक राईट टू प्ले हिट करून अशा पद्धतीने ठेवून त्याला इन ॲनिमेशन आहे ते क्लॉकवाईज द्यायचं आहे. अशा पद्धतीने आउटवाईज आहे ते स्लाइड लेफ्ट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने त्यानंतर मित्रांनो जो अशा पद्धतीने तर सेट करून घेतो मी. एवढं झाल्यानंतर मित्रांनो जे आपले सॉन्ग आहे ते आता लास्टला ॲड करायचं आहे. इथं सॉन्ग ॲड करतो. एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ करून हा व्हिडिओ डिलीट करतो. त्यानंतर मित्रांनो एकदा प्ले करून बघूयात व्हिडिओ. जेव्हा सगळे पर्याय संपतात ना तेव्हा फक्त जीवाला जीव देणारा मित्रच आठवतो. तू मेरा भाई है, मेरा यार है. धड़कन ये कहती है अरे ये तेरे बिन धड़के ना एक दुनिया मेरा मुझको क्या दुनिया से. तर मित्रांनो आपला व्हिडिओ झालेला आहे. जो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा. आणि त्यानंतर मित्रांनो जो बेवलमध्ये जो इफेक्ट आहे तो तुम्हाला हव्या त्या पद्धतीने तुम्ही सेट करू शकता. डेमोमध्ये व्हिडिओमध्ये आहे तसा पण सेट करू शकता किंवा असं पण सेट करू शकता. तुमच्याने तुम्ही सेट करू शकता. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.